विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। जे थंबनेल मध्ये दिलं होतं ते मी फळ्यावर लिहिलंय, डोंट लूज होप। अगदी 100% हे बरोबर आहे। आयुष्यात सतत अडचणी येत राहणार आहेत। ओके, तुमचं जे काय काम प्रामाणिकपणे चाललंय त्याच्यावर आरोप होणार आहेत, बऱ्याचशा गोष्टी होणार आहेत, पण तुम्ही कधीही बाळांनो, ठीक आहे, जसं लिहिलंय ना, डोंट लूज होप। सीईटी एक्झामची तयारी करतोय आपण, हार मानायचीच नाहीये, प्रयत्न करत राहायच्यात, लक्षात घ्या। आणि प्रयत्न करत राहिलो ना, इथं मी लिहिलंय, यू विल नेव्हर नो व्हॉट टुमॉरो विल ब्रिंग। हां, तुमचं भविष्य उज्ज्वल आहे बाळांनो, लक्षात घ्या। हा फक्त प्रयत्न करायचे आहेत, बाकी कोणत्या गोष्टीचा विचार करायचाच नाही आहे, लक्षात घ्या। बरं, आता मला बोलायचं आहे तुमच्याशी थोडंसं। आता हे जे मी थंबनेल फळ्यावर दिलं होतं, म्हणजे आपलं थंबनेल जे आहे हे जे फळ्यावर लिहिलंय, आपल्याच एक क्रॅश कोर्सचा एक विद्यार्थी आहे, ठीक आहे, भागवत, त्यानं मला हे काल पाठवलं होतं व्हॉट्सअपला। मला इतकं आवडलं ना, आणि मी सांगू का, गेले 2-3 दिवस आपण एवढे बिझी होतो, आपल्याला कळालं पण नाही की 86,000 सबस्क्रायबर आपले केव्हा कंप्लीट झाले। जेव्हा मी तुमचे कॉमेंट बघतोय तेव्हा माझ्या लक्षात आलं, आणि त्याच्या लक्षात आलं की मला असं लक्षात आलंय की कितीतरी मुलं ना डेली खूप चांगले कॉमेंट करतायत। गेल्या आठवड्यावर मला रिप्लाय द्यायलाच जमत नव्हतं, पण मी काही कॉमेंट आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे। आता इथं पहिला जो फोटो आहे, समत बागवान, त्यानं काय लिहिलंय बघा, सर आय एम हिअर ओनली फॉर लिसनिंग टू यू। हा तुम्हाला ऐकायसाठी आलाय असं तो म्हणतोय। आय रिमेंबर दोज डेज in which we start our day with Mhtcet strategy 2020. समत माझा जुना गेल्या वर्षीचा क्रॅश कोर्सचा विद्यार्थी आहे। मी तुम्हाला सांगू का, प्रत्येक मी व्हिडिओ अपलोड केला ना, त्याची समरी असेल, त्याचं कॉमेंट समतचं असायचं। म्हणजे त्या व्हिडिओमध्ये मी काय शिकवलंय, कोणते पॉईंट कव्हर केलेत, स्ट्रॅटेजीमध्ये मी मोटिवेशनसाठी काय बोललोय, याची सगळी समरी समतकडून मिळायची मला। म्हणजे कॉमेंट बॉक्सने त्याचं कॉमेंट असायचं, लक्षात घ्या। मी नेक्स्ट कॉमेंट म्हणजे थोडक्यात ना, आज परत समतचं जे कॉमेंट बघतोय मी, खूप आनंद होतोय, जुन्या आठवणी पुन्हा आल्यात, आणि मला म्हणायचंय या वर्षीच्या बॅच बरोबर असंच रिलेशन तयार झालंय। भले माझ्याकडे 4-5 लाख सबस्क्रायबर नसतील, पण जे आहे ती एक स्ट्रॉंग फॅमिली आहे, लक्षात घ्या, अतिशय स्ट्रॉंग फॅमिली। नेक्स्ट कॉमेंट बघा, मला इंटरेस्टिंग वाटलं एकदम। श्रेयश भोसलेनं काय कॉमेंट केलंय की सर एकदा बायोवरती लेक्चर बनवा प्लीज, ही एक विनंती आहे। तुम्ही नुसतं बोलला तरी आमचा कॉन्फिडन्स वाढेल सर, एवढा विश्वास माझ्यावरती तुमचा आहे, धन्यवाद। आणि मला तुम्हाला सांगायचं आहे, कमिटमेंट करायची आहे की आता सह्याद्री बायोलॉजी प्लस वरचे लेक्चर्स पण आता सुरू होतील, ठीक आहे। आमचा लोड आता कमी झाला आहे, सीईटी सेलचं टाइम टेबल न दिल्यामुळं क्रॅश कोर्समध्ये आमच्यावर खूप लोड आला होता, रोज 2-2 लेक्चर्स घ्यावे लागले। पण क्रॅश कोर्समध्ये पण आता रिव्हिजन लेक्चर स्टार्ट झालेले आहेत, लक्षात घ्या। आणि एक वेगळी स्ट्रॅटेजी उद्या मिळणार आहे तुम्हाला, म्हणजे क्रॅश कोर्सबद्दल जे काय भयंकर चेंजेस मला अजून करायचे आहेत, चांगले चेंजेस बरं का, की मला अजून रिव्हिजन लेक्चरचं प्रमाण वाढवायचं आहे। अल्टरनेट डेला मॉक टेस्ट घेतोय आपण, ठीक आहे, कदाचित त्याची संख्या वाढेल, रिव्हिजन लेक्चरची संख्या वाढणार। एक चांगलं सरप्राईज क्रॅश कोर्सच्या मुलांना 100% मिळणार आहे उद्याच, ओके। आता नेक्स्ट कॉमेंट बघा, मस्ती की पाठशाला असं त्या विद्यार्थ्याचं नाव आहे किंवा त्या चॅनलचं नाव आहे म्हणून, छान कॉमेंट केलंय, थोडंसं मोठं आहे बघा काय दिलंय त्यांनी। त्यांना काय मी थोडक्यात जे लिहिलंय ना, ते अगदी शब्दशुद्ध वाचत बसत नाहीये, ते काय सांगायचं मी तुम्हाला एक्सप्लेन करतो, तुमच्यासमोर आहेच हे। डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन अवघड वाटत असेल ना, तर अशा विद्यार्थ्यांनी यांनी काय रिकमेंड केलंय की टेक्स्टबुक सॉल्व करा, ओके, PYQ सॉल्व करा, आणि त्यांनी गॅरंटी दिले की डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन हलवा। त्यांनी म्हणलं याचा डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशनला हलवायचं नाहीये, इट विल बी ॲज अ हलवा फॉर यू। म्हणजे थोडक्यात अर्थ काय की हे 2 टॉपिक तुम्हाला सोपे वाटतील। मी तुम्हाला हेच पहिल्यापासून सांगत आलोय की डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन असू दे, नाही तर कुठलाही टॉपिक असू दे, अवघड काहीच नाहीये, अवघड काहीही नाहीये। नेक्स्ट पॅराग्राफमध्ये काय लिहिलं लक्षात घ्या, तुम्हाला सांगू का, आता नेहा अग्रवाल मॅडमचं एक चॅनल आहे, त्याच्यावरती खूप शॉर्टकट्स आहेत, लक्षात घ्या, ठीक आहे। त्यांनी इथं लिहिलं, देअर आर मेनी शॉर्टकट्स फॉर डेरिव्हेटिव्हज, डोंट मग इट, म्हणजे ठीक आहे, पाठांतर करू नका, यूज दॅट ट्रिक्स युअर क्वेश्चन। मी एकदा पाठीमागं बोललो होतो की शॉर्टकट्स तयार करा, स्वतः ते इम्प्लिमेंट करा, त्याची प्रॅक्टिस करा, तर फायदा होणार आहे, नाहीतर काही शॉर्टकटचा यूज नाही आहे, लक्षात घ्या। तिथं मला अजून एक कॉमेंट एका मुलाचं आठवतंय, विसरलो नाही मी, त्यानं तानाजी पिक्चर आहे ना त्याचं उदाहरण दिलं होतं। त्यात तानाजीचे वडील तानाजीला काय म्हणतात की तलवार त्या योद्ध्यानं स्वतः बनवलेली असेल त्याच्यावर त्याचा विश्वास जास्त असतो,
मी पण तुम्हाला सांगतो, डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन आहे ना, तुम्ही बऱ्यापैकी स्वतः पण शॉर्टकट तयार करू शकता. ओके, हा, पण आता ती वेळ नाही आहे शॉर्टकट तयार करण्याची, हे पण मला सांगायचं. इथं सांगितल्याप्रमाणे टेक्स्टबुक जरी सॉल्व केलं तरी छान होईल. ओके, आणि मी बघितलंय माझ्याकडे PYQचं बुक आहे. अरे 99% जर न्यूमेरिकल्स टेक्स्टबुक मधले आहे तसे येणार असतील तर ते केले पाहिजे. बरं, एवढ्या मोठ्या कॉमेंटसाठी धन्यवाद मस्तिकी पाठशाला. अजून कॉमेंट आहे माझ्याकडं, साक्षीचं छोटंसं कॉमेंट आहे. तुमचं बोलणं ऐकून माइंड रिफ्रेश होतं, खूप मोटिवेशन मिळतं. नेक्स्ट कॉमेंट मात्र खूप चांगलं आहे बरं का, पार्थनं दिलंय बघा. वर्क हार्ड, कष्ट करायचं आहेत, अंटिल युअर कार्स डोअर ओपन इन वर्टिकल डायरेक्शन. ओके, आता बऱ्याच जणांना कळणार नाही म्हणजे काय, तुम्हाला सांगू का, तुम्ही त्या स्पोर्ट्स कार बघितल्यात ना, त्यांचे दरवाजे हॉरिझॉन्टल उघडत नाहीत, असे वर जात आहेत. ठीक आहे, हां, त्याची किंमत काय लाखात नसणार आहे, करोडोमध्ये त्या कारची किंमत असणार आहे. हां, स्वप्न आहे आपलं अशा कारमधून प्रवास करायची, कार घ्यायची आहे, त्यासाठी कष्ट केले पाहिजे. हां, असं मोठं टार्गेट पाहिजेच. पार्थला पण धन्यवाद म्हणूया अशा कॉमेंटबद्दल. आता शेवटी ना ॲक्च्युली सांगू का, अजून 1-2 कॉमेंट मला बघायचे आहेत. तन्मय, धन्यवाद सर. आणि तन्मयचं कॉमेंट पूर्णपणे मराठीतून असतं बरं का. गणिताचं व्याख्यान त्याच्या आतुरतेने वाट पाहत होतो. शक्य असल्यास मला हे सांगायचं आहे, जेव्हा 1-2 दिवस माझं लेक्चर अपलोड होत नाही काही कारणामुळं, तन्मयचं कॉमेंट असतं की सर तब्येत ठीक आहे ना, काळजी घ्या. खूप आनंद वाटतो, फार बरं वाटतं असे कॉमेंट्स बघून, लक्षात घ्या. आता कसं होतंय बघा, ठीक आहे बघा, भागवत म्हणजे मग अशी मी बोललो होतो थंबनेलमध्ये, मी ह्याचंच त्यानं मला जे व्हिडिओ म्हणजे एक पोस्ट जे केले होते ते मी थंबनेलमध्ये दिलं होतं. भागवतनं काय दिलं बघा, स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी स्वप्न आधी पाहावी लागतात. हां, स्वप्न आपण बघायचे आहेत, त्यांना रियालिटीमध्ये आणायचं आहे. डोंट लूज होप, प्रयत्न करत राहायचे आहेत, लक्षात घ्या. इफ यू वॉन्ट टू शाईन लाईक अ सन, फर्स्ट बर्न लाईक अ सन. डॉक्टर APJ अब्दुल कलाम. कितीतरी लोकांना मोटिवेशन मिळतं डॉक्टर APJ अब्दुल कलामपासून. ठीक आहे, त्या सरांपासून म्हणूया आपण. ठीक आहे, भागवत धन्यवाद. त्याच्यानंतर सांगतो शेवटचं कॉमेंट महत्त्वाचं आहे. ओके, विनायकनं काय दिलंय बघा, सर प्लीज स्टार्ट अ मास ट्विटिंग कॅम्पेन फॉर आस्किंग MHT CET डेट्स फ्रॉम अथॉरिटीज. बाळांनो, MHT CETच्या डेट्स हव्या आहेत. ऑथॉरिटीजना कळालं पाहिजे, त्यांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचत नाही आहे का. पण लकीली काल उदय सामंतजींचा एक इंटरव्ह्यू बघितला मी, त्यात त्यांची इच्छा आहे की ऑक्टोबरपर्यंत तरी कॉलेजेस सुरू करायचे. मग याचा अर्थ लवकरच आपल्याला काहीतरी चांगली बातमी ऐकायला मिळेल. मला गेस नाही करायचं कधी होईल, कशी होईल, काही बोलायचं नाही आहे, लक्षात घ्या. बरं, आता एवढे कॉमेंट्स बघितले आपण, बरोबर आहे. मग जरा आजचं प्लॅन करूया. डेरिव्हेटिव्हचं ऑलरेडी एक लेक्चर मी अपलोड केलं. मग आजच्या कॉमेंटमध्ये ते नाही का, मस्तिकी पाठशाला जे काय होतं त्यांनी कॉमेंट केलं होतं, तसं आपल्याला टेक्स्टबुक सॉल्व करायचं. टेक्स्टबुकमधला क्वेश्चन आपल्याला सॉल्व करायचा आहेच. ओके, पण या आजच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला आता काय सॉल्व करून देत नाही, पण दुपारी लवकरच तुम्हाला डेरिव्हेटिव्हचं लेक्चर मिळेल. मुद्दा असा आहे, लक्षात घ्या, की आपल्याला मॅथ्स, फिजिक्स, केमिस्ट्रीमध्ये मी तुम्हाला सांगतो, मी हे बऱ्याच वेळा बोललोय, तुम्ही मॅथ्सला जास्त वेटेज द्या या स्टेजला कसं केलं पाहिजे मी तुम्हाला सांगतो. बघा, मी सगळ्या विषयाबद्दलच तुम्हाला सांगतो, कारण एका मुलाचं कॉमेंट होतं की माझा स्कोर इम्प्रूव्ह होत नाही आहे, क्रॅश कोर्सचा स्टुडंट आहे, काय करू. मी त्याला काय सजेस्ट केलं ते बघा. आम्ही आमच्या क्रॅश कोर्समध्ये पार्ट 1 पार्ट 2 असं घेतलं होतं. ओके, पार्ट 1 मध्ये छान रोज एकच लेक्चर आम्ही प्रोव्हाइड करायचो. लेक्चर, त्याच्यानंतर DPP, त्याच्यानंतर टेस्ट. माझं म्हणणं काय बघा, की तुम्ही प्रत्येक टॉपिकच्या काही ना काहीतरी DPP सॉल्व केल्या असतीलच ना, तुम्ही त्या रिसॉल्व करा, परत सॉल्व करायला सुरुवात करा, रिव्हिजन स्टार्ट करा. बाळांनो, लक्षात घ्या, रिव्हिजन स्टार्ट करा. ठीक आहे, त्याच्यानंतर मॉक टेस्ट ज्या काही दिल्या असतील त्या परत द्या. पुन्हा त्यातले क्वेश्चन सॉल्व करा. तुम्ही पहिल्यांदा हे जेव्हा सॉल्व केला असणार आहे, नक्कीच त्याला स्टार करून ठेवला असणार आहे एखाद्या अवघड प्रश्नाला, जो तुम्हाला अडला असेल अशा प्रश्नाला परत करा ना. बघा परत ते सॉल्व करायला जमते का. मी वैयक्तिक मान्य करतो, लक्षात घ्या, मला देखील काही प्रश्न परत डबल अडतात. मी त्यावेळी सोडवला होता, आता परत प्रॉब्लेम क्रिएट करतोय. मग अशी रिव्हिजन तर केली पाहिजे ना, हे तुम्ही करा. आता क्रॅश कोर्सच्या सगळ्याच मॉक टेस्ट आम्ही रिपोर्ट केलेत आणि मला तुम्हाला 1-2 दिवसात सरप्राईज द्यायचंच आहे, लक्षात घ्या. ओके, मी स्वतःच तुमच्यासाठी टेस्ट सिरीज लॉन्च करणार आहे, फ्री असणार आहे. म्हणजे
क्रॅश कोर्सच्या मुलांसाठी वेगळं प्लॅनिंग आहे, पण आपली जी फॅमिली आहे त्याच्यासाठी मीच स्वतः टेस्ट देणार आहे. मला तर बाकी कुणावर डिपेंड राहायचंच नाही आहे. ओके, लक्षात घ्या. म्हणजे मलाच तुम्हाला टेस्ट प्रोव्हाइड करायचेच आहे. मी त्यात माझं प्लॅन काय माहिती आहे का, हे जे मी म्हटलं ना तुम्हाला चला टिपिकल प्रॉब्लेम आहेत घेऊया ना आपण. ओके, त्याचे DPP सोल्युशन प्रोव्हाइड करूया ना तुम्हाला आपण. ओके, आणि इतकं छान हे आपलं होणार आहे. ट्युनिंग जमलंय, लक्षात घ्या. खूप कॉन्फिडन्स माझा वाढतोय तुमच्यामुळं. माझा दिवस इतका छान जातोय ना, लक्षात घ्या. मग भले कुणी कितीही नावं ठेवू देत मला, माझा प्रामाणिक प्रयत्न चालू आहे, तुमचा सपोर्ट मिळतोय. ओके, आणि रिझल्ट बाळांनो आमचा गेल्या वर्षी पण खूप छान होता बरं का. आमचा म्हणजे माझ्याकडे 50,000 स्टुडंट होते ज्यांनी फॉलो केलं व्यवस्थित. मी दिलेल्या ट्रिक फॉलो केल्यात, मी दिलेल्या त्यांना काही सजेशन होत्या, स्ट्रॅटेजी फॉलो केली. सगळ्यांचा रिझल्ट चांगलाच आहे, लक्षात घ्या. सिरियसली चांगला आहे. आणि यावर्षी ना मिळवायचंच आहे मला रिझल्ट तुमच्याकडून चांगला. मी आहेच तुमच्याबरोबर. भले कुणी काही माझ्याबद्दल अफवा जरी पसरवली तरी माझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तुमच्यावर पण विश्वास आहे. मला कोणाचं नाव वगैरे घ्यायचं नाही आहे, कोण काय करतोय बद्दल. पण काही चुकीच्या गोष्टी कानावर येतात, थोडंसं मन नाराज होतंय. ओके, पण नाही, मी तेवढा स्ट्रॉंग आहे, अशा गोष्टींना मी खचून जाणार नाही आहे. ठीक आहे, मग लवकरच डेरिव्हेटिव्हचं लेक्चर पण अपलोड करेन. 3 ते 4 दिवसात डेरिव्हेटिव्ह फिनिश करायचं आहे. काल मी तुम्हाला रिक्वेस्ट केली होती की इंटिग्रेशन, मी 17 व्हिडिओ ऑलरेडी दिलेत, बघा. आणि माझ्या व्हिडिओचं वैशिष्ट्य काय आहे की मी जास्त टाइमपास करतच नाही आहे, टॉपिकला सुरुवात पटकन करतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे दुपारी तुम्हाला डेरिव्हेटिव्हचं लेक्चर मिळालं ते बघा, लगेच अभ्यास पण करा. टेक्स्टबुक आपण जास्तीत जास्त सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.